कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. गोंय काणकोण श्रीस्थळ श्री मल्लिकार्जुन देवाली तरंगा दर्शनाक कारवारात आगमन. गोंय राज्याच्या काणकोण तालुक्याच्या श्रीस्थळ श्री मल्लिकार्जुन देवाली तरंगा शिवेश्वर महालात अनादी कालापासून ठराविक जाग्यार भक्ताल्या दर्शनाक येतात. शिवेश्वर महाल म्हळ्यार कर्नाटकाच्या कारवार भागात अनादी कालापासून चलत येयल्या परंपरेप्रमाणे ब्रेस्तार 23 जानेवारीक देवाची तरंगा गडे भगत आणि संबंधिक सेवेकराली धार्मिक फेरी अस्नोडीच्या सावंतवाडा हिंगा एकैक असे बाबू आचार्य हेमगेल्या कुटुंबाच्या घरा येवन वर्ष पद्धतीप्रमाणे पूजा अर्चा जावन श्रीच्या भक्तान तरंगा दर्शनाचो आणि महाप्रसादाचो लाभ घेतलो. या खास तरंगा दर्शनाक अस्नोटी गांवचेच न्ही तर इतर गांवचे भक्त या तरंगा दर्शनाक उत्सुक असतात. कारवारच्या अस्नोटी हिंगा शेकड्यांशी भक्तान भाग घेवन श्री मल्लिकार्जुन देवाल्या तरंगा दर्शनाक भक्तिभावन दर्शन दिल्ले दिसून येताले. कारवारच्या सुभाष व्रतात सुभाषचंद्र बोस जयंती मनयली. आज सुभाषचंद्र बोस जयंती त्या निमित्यान कारवारच्या सुभाष सर्कलात आशिल्ल्या सुभाषचंद्र बोस पुतळ्याक विधान परिषद सदस्य श्री गणपती उळवेकर हेमी नगरसभा अध्यक्ष सर्व सदस्य आणि अधिकारी हेमचे बरोबर सुभाषचंद्र बोसाल्या पुतळ्याक मालार्पणा करून सुभाषचंद्र बोस जयंती मनयली. या वेळार उळवेकर हेमी सांगले की सुभाषचंद्र बोस हेमी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातले एक महान नायक. त्यांना तेमकां भारतीय सगळे नेताजी अशेच गौरवान म्हणटाले. अशा महान नायकालो जन्मदीस मनोवची आमकां संधी मेळ्ळी ही खूप अभिमानाची गोष्ट आसा. भारत देशाक स्वातंत्र्य मेळोवन दिवंक सुभाषचंद्र बोसाले व्हड योगदान आसा. तेमगेलो गौरव करचो आमगे सगळ्या भारतीयाले कर्तव्य आसा. या वेळार कारवारच्या नगरसभा अध्यक्ष सर्व सदस्य नगरसभा कमिशनर जगदीश हुलीगोजी आणि
सुभाष सर्कल ऑटो चालक संघाचे सदस्य यावेळा हजर आशिल्ले। बेळगावच्या धर्मस्थळ वयच्या कारीक टँकराचो अपघात, 2 जाण गंभीर जखमी। कारवार जिल्ह्याच्या येल्लापूर तालुक्याच्या अरबैला लागीं राष्ट्रीय महामार्ग 66 टँकर आणि कारीचो अपघात जावन 6 जाणांपैकी 4 जाण जखमी झाले। तितूंतले 2 जाण गंभीर जखमी जाल्ल्याचे कळला। बेळगावच्या धर्मस्थळ वयच्या एकच कुटुंबातल्या 6 प्रवाशांपैकी 4 जाण प्रवासी जखमी जाल्ले असून जखमीक येल्लापूर आस्पत्रेत दाखल केला। कारीच्या फाटल्यान वयच्या टँकरान धडक दिल्ल्यान कार फुडल्या टँकरात घुसली आणि हो अपघात घडलो अशें कळला। ಏನು ತಂದಿಟ್ರು ಹೊಡಿಯೋರು ಅದಷ್ಟು ಕಡಿಮೆ कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। अरण्य अतिक्रमणदाराक सरकारान नियमाचे अटी शिथिल करचे अशे विचाराचेर शिर्शीत अरण्य अतिक्रमणदाराले आंदोलन। अरण्यवासियाले अतिक्रमण अक्रम सक्रम विषयाचेर पडसाद जिल्ह्यात आणि राज्यात गाजत आसात जाल्यार या आंदोलन समितीचे पुढारी रवींद्र नाईक हेमगे नेतृत्वात उत्तर कन्नड जिल्ह्यात वतीन दिल्ल्या अर्जेक सरकारान दिल्ल्या माहितीची परत एक पट्टी परीक्षण करून योग्य न्याय दिवू जाय म्हण आज 23 जानेवारी 2025 दिसा शिर्सीत हजारांशी अरण्यवासियान आंदोलन करून सरकाराक अर्जी देऊन आपली ताकद दाखयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।